वेलकम टू द सपनाज होम स्क्रीन चॅनल. नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र. आज मी तुमच्यासाठी इयत्ता 6वीचा मराठी विषयाचा द्वितीय सत्र परीक्षेचा प्रश्नपत्रिका घेऊन आलेलो आहे. तर प्रश्न पहिला अ, थोडक्यात उत्तरे लिहा कोणतीही 4-12 गुणांसाठी. मेट्रोच्या उद्घाटनाचा दिवस रुपालीसाठी अविस्मरणीय का होतो? लेखिकेच्या बोटाला दुखापत कशी झाली? दुखापत झाल्यावर लेखिकेने काय केले? कॅरी बॅग इतरत्र फेकून दिल्याने काय घडते? राजगडाला राजगडांचा राजा व राजांचा गड असे का म्हणतात? कोणताही वार हा वाईट नसतो हे सरांनी अजयला कसे पटवून दिले? आणि मुकबधिरांची शाळा पाहून आजीच्या मनात कोणते विचार आले? मित्रांनो, आता प्रश्न दुसरा अ काय बघा. 3-4 वाक्यात उतरले कोणत्याही 2-4 गुणांसाठी, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला 2 गुण आहेत. बहुमोल जीवन या कवितेतून कवीने माणसाला कोणता बहुमोल संदेश दिला आहे? पान काळा नाचत केव्हा येईल असे कवीला वाटते? नवीन स्वप्ने साकार करण्यासाठी कोणते प्रयत्न करायला कवी सांगत आहे? आता पान 2 वरती पुढचा प्रश्न, प्रश्न ब, का ते लिहा कोणतेही 2 गुणांसाठी. लेखिका डॉक्टरांकडे जाण्यास तयार झाली. आजोबांची नात खदखन हसली आणि आजीने गावात शाळा काढण्याचे ठरवले. आता प्रश्न तिसरा अ, समानार्थी शब्द लिहा कोणतेही 2-1 गुणासाठी, म्हणजे एका प्रश्नाला अर्धा गुण आहे. नवल, देह, सकाळ, लतिका. विरुद्धार्थी शब्द सोय गैरसोय, घट्ट सैल, आणि नवी जुनी, आणि वाईट चांगला. वचन बदला कोणतेही 2, फुले, बोट, काटा आणि झाड यांचं वचन बदलायचं आपल्याला. मग पुढचा प्रश्न काय बघा, पुढील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. कळीचा नारद आणि झाकले माणिक. आता 5-3 वरती क प्रश्न, पुढील वाक्यात क्रियापदे सकर्मक की आकर्मक ते लिहा. मी मैदानात खेळतो, राजू अभ्यास करतो. पुढील वाक्यातील संयुक्त क्रियापद ओळखा. मला चित्र रेखाटायला आवडतं. पक्षी कधी उडून गेला? काळाचे उपप्रकार ओळखा. आज पाऊस येत आहे, माधुरीने नृत्य केले असेल. केशव अभ्यास करीत आहे. आणि पुढील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. मैदान गाजवणे, काबराबावर होणे, खंत करणे, कपाळावरती आठ्या पसरणे. आता पुढचा प्रश्न, बागेतील 2 फलक लिहा किंवा कचरा समस्या संबंधित 2 घोषवाक्य लिहा किंवा रिक्षा चालक किंवा एसटी चालकाची मुलाखत घेण्यासाठी 4 प्रश्न तयार करा. मित्रांनो, या तिघांपैकी एकच प्रश्न सोडवायचा आहे. आता 5-4 वरती जाऊ आपण. आता 5-4 वरती प्रश्न ब, तुमच्या शाळेतील प्रजासत्ताक दिनाचे निमंत्रण तयार करा किंवा स्नेहसंमेलनाच्या उद्घाटनाचा ओघ तक्ता तयार करा. आणि पुढचा प्रश्न आहे, कोणत्याही एका विषयावर 6-8 ओळी लिहा. मी मेट्रो बोलते आहे, माझा आवडता ऋतू आणि मानवतेचे पुजारी बाबा आमटे. तर मित्रांनो, प्रश्नपत्रिका सोडून पहा. जर काही अर्थ असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. आणि जर तुम्हाला काही प्रश्नाची उत्तरे येत असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रश्नाची उत्तरे द्यायचा प्रयत्न करा, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांनी प्रश्नाची उत्तरे येत नाही तेही ते उत्तर पाहू शकतात. धन्यवाद.